450 वर्षे पोर्तुगीज राजवटीखाली राहूनही गोव्याची संस्कृती अबाधित राहिली आहे. सर्व धर्माचे लोक इथे गुण्यागोविंदाने एकत्र राहताना दिसतात. इथे असणारी प्राचीन मंदिरे आणि त्यांचा इतिहास नेहमीच साऱ्यांना अचंबित करतो. फोंड्या तालुक्यातील सावळीवेरे येथे असेच एक प्राचीन मंदिर आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे संपूर्ण मंदिर एका तलावावर बांधण्यात आले आहे. मंदिरातील मूर्ती एका मुस्लिम व्यापाऱ्याच्या ओढीत सापडली होती. यामागे अशी आख्यायिका आहे की जवळपास 400 वर्षांपूर्वी या गावातील एका व्यक्तीला अनंताची मूर्ती नदीकाठी असल्याचा दृष्टांत झाला. आधी त्याने याकडे दुर्लक्ष केले, मात्र सतत दृष्टांत होऊ लागला म्हणून त्याने नदीकाठी जाऊन तपासून पाहिले. शोधाशोध केल्यावर नदीच्या पलीकडे लावलेल्या एका व्यापाऱ्याच्या होडीत ही मूर्ती सापडली. नदी पलीकडे असणाऱ्या सुर्ले गावातील एका मुस्लिम व्यापाऱ्याची ही होडी होती. सुरुवातीला होडीत मूर्ती नजरेस पडली नाही म्हणून गावकरी या मुस्लिम व्यापाऱ्याच्या घरी गेले. तेव्हा मी मुस्लिम असून मूर्तीपूजा करत नाही, माझ्याकडे कोणतीही मूर्ती नाही आहे असे या व्यापाऱ्याने सांगितले. त्याने त्याची होडी तपासण्यास सांगितले, मात्र होडीत कुठेही मूर्ती दिसली नाही. शेवटी होडीतून उतरत असताना एका व्यक्तीची नजर कोपऱ्यात उभ्या असणाऱ्या एका पाषाणावर गेली. त्या व्यापाऱ्याने तो पाषाण आपल्या होडीचा तोल सावरण्यासाठी ठेवला होता. जेव्हा हा पाषाण उलटून पाहिला तेव्हा त्यावर शेषनागावर बसलेली श्री अनंताची मूर्ती सापडली. गावकऱ्यांनी मूर्ती गावात आणून मंदिराचे बांधकाम पूर्ण होईपर्यंत सावळीवेरे गावात एका हौदात पाणी घालून ही मूर्ती ठेवली आणि त्याच्या बाजूला ज्या मुस्लिम व्यापाऱ्याच्या होडीतून ती मूर्ती आणली गेली त्या व्यापाऱ्याची समाधी बांधण्यात आली. मंदिर बांधून पूर्ण झाल्यावर विधिवत अनंताची प्रतिष्ठापना करण्यात आली. ही मूर्ती बरीच कितले वर्सांची खबर ना, मे बी 400 वर्सां 500 वर्सां नदींतल्यान आयली आनी आमचे पुजारी कितें स्वप्नान सांगलें की देव आयला आनी ती तेन्नाच मागीर ती शॉर्ट सांगलो म्हणल्यार ती मूर्ती हाडून मागीर हांगा स्थापना केली आनी देव स्थापन जालें. केन्ना जालें तें खबर ना, कोण म्हणटा 500 वर्सां, कोण म्हणटा 800 वर्सां 700 वर्सां. मंदिराच्या खांबावर छान कोरीवकाम केले गेलेले आहे. सभागृहातील प्रत्येक खांबावर पौराणिक प्रसंगाचे कोरीवकाम केलेले पाहायला मिळते. एका खांबावर चांदीचे आवरण चढवण्यात आले आहे. छतावर भगवान विष्णूच्या 10 अवतारांची चित्रे काढण्यात आली आहे. मूर्ती अशा ठिकाणी प्रतिष्ठापित केली आहे जिथे मूर्तीवर नैसर्गिकरित्याच अखंड अभिषेक होतो. देवूळ टोटल बांधलं ते उदकान बांदला, सगळें उदक, इवन मातशें हांगा खडी जाल्यार सगळें उदक मेळटा. अभिषेक करता तेंच्यान फाटल्यान देवा मूर्तीचे फाटल्यानच उदक तेंच काडून अभिषेक केलो जाता. कालानुरूप मंदिराचे नूतनीकरण करण्यात आले आहे, मात्र त्यातील पुरातन वारसा जपून ठेवला आहे.